आहे असल्याने पाळी धरावी मुखाने हरिनामाचा गजर करावा मग ते आपण होईल. आपण आला कुठून चालला कोठे कोटेच्यावरून आलो परदेशी चाललो आहे. इथे गडबड कशाची चालली आहे? ब्राह्मण हो ब्राह्मणाचा धर्म तो पण मी म्हणतो दर्शन का द्या काही हरकत नाही. इथे वीर वगैरे आहे की नाही? आहे परंतु आजच्या दिवशी यात्रा भरपूर जमल्या कारणानं अमंगल झाले. काही हरकत नाही स्वतःच्या सामर्थ्यावर वीर पाडून घेतो. बाजूच काय लावतात जरा आपल्याला शिंक झाली. इथे शिंक पाहणारा कोणी आहे की नाही? आजच्या दिवशी तुला पाहताय काही हरकत नाही स्वतः पाहून घेतो. आलेवार कोलेवार सोळा मुखे शुक्रवार चिकाट आणि शिकणाऱ्याच्या नाकात हातपाट कुत्र्याचा बका. शिंक चांगली आहे. अहो हा सुद्धा का अंग वर्ष अहो वरती हा वडविता का जाणू मग वरता घरी काढलेलं नाही. हो एक वेळ दिलं होतं पण त्याने आपल्या मुलाच्या पोटीलाच वापरलं. अहो वरती महाराज हा आपण काढलं काढताना ऊन काढणं आणि चढवताना आता खाली हो उतरतो. काय सांगू तिकडे गोव्याच्या दिशेला गेलो होतो. तिकडे दोन मला नायकिनीच्या मुली भेटल्या आणि त्यांची आणि माझी एकदम प्रीती जडली आणि त्या म्हणाल्या भटजी महाराज दांडो काढल्या वेळी वरून काढावं खालून ढकला. म्हणजे आपली आठवणीची चूक आहे. हो अहो वरती चंदनम समर्पयामी म्हणून अगोदर आपण गंध लावला याचा भावार्थ पडतो. अगोदर आंघोळ कोणी केली? आपणच केली. बडबड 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 चोळ बडबड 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 चोळ आल्यापासून बडबड लावला याचा भावार्थ पडतो. हो माझ्या दाढीचा मुख आहे लहान म्हणून बडबड बडबड तुळतुळाचा आवाज आला. केशवाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणेशाय नमः श्री ग्रामदेवताभ्यो नमः श्री कृष्णदेवताभ्यो नमः आरोग्यदेवताभ्यो नमः. गणपती नैवेद्यास
बाजारात पाणी सोडा. लाडवान समर्पयामी, खाजान समर्पयामी, यजान समर्पयामी, भांडरान समर्पयामी असे म्हणतो. हा भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी बायका म्हणजे पंचपक्वानी करतात. त्या वाटोळा जो पदार्थ असतो तो गणपतीला फार प्रिय असतो, म्हणून भांडरान समर्पयामी असे म्हटले आहे. गणपती नैवेद्याकडे पाहत नाही. अरे हो खरे. खरे हो खरे. माझ्या आई बाबाने असा नवस केला होता की आपल्याला मुलगा व्हावा. मुलगा झाला, त्याला पण मुलगा झाला, पण नवस शिल्लक कसा राहिला. नवस कोणता होता? मुली घालण्याचा. मग या कोण आहे? ते आम्हाला मदत करतील का? काही हरकत नाही. एक वांगी उपटते तर एक मिरची उपटते. असं काही नवस भेटणार नाही. आता स्वतः फेडून घेतोय. स्वतः गेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. हो काय सांगू. कावळ्यासारखा काळा कुरकुरीत देव आला आणि डाव्या हातावर सटून हगून गेला. हो खरे हो खरे. येते वेळी लघुशंकेत बसलो. मूक मार्चन काही केलं नाही. आता स्वतः सुचत करतोच ना. देवास्तव नारळ. तुम्ही गावकर मंडळीच्या गारानं देव बसे माझ्या काठात आणि मी बसेल इथे बसलेल्यांच्या काठावर. मोठं झाडावर का जेवतात? मोठा आहे. सुक्या अग्नीला सुक्या पत्रीला अग्नी लावे हा हे देवाचा मोठा चमत्कार आहे. आणि त्याच्यापेक्षाही मोठा चमत्कार आहे. काळी कोंबडी पांढरा अंडे घाले हा एक देवाचा मोठा चमत्कार आहे. आणखी कोणता? पावळ्याचं पाणी पाष्टा आणि पाष्टाचं पाणी पावळ्यास करेल हा एक देवाचा मोठा चमत्कार आहे. पाष्टाचं पाणी पावळ्यास सवय येईल, परंतु पावळ्याचं पाष्टाच कसं जाणार? मधी कोण आहे? तो कुऱ्हाडीने तोडावा. कर्मुडा देव म्हणतो. तुमचा खेळ चांगल्या रीतीने.
गणपती